यामध्ये शिकणार आहोत टाईप्स ऑफ वेस्ट अँड देअर सोर्सेस. सो जे काही डिफरंट टाईप्स ऑफ वेस्ट जनरेट होतात इन टू द एन्व्हायरमेंट, जे मॅनमेड किंवा नॅचरल असू शकतं. सो आणि ते कसे जनरेट होतात सो ते आपण बघूया. सो द वेस्ट आर ऑफ व्हेरियस टाईप्स. ते डोमेस्टिक वेस्ट असू शकतात, इंडस्ट्रियल, हजार्डस, फार्म और गार्डन, इलेक्ट्रॉनिक, बायोमेडिकल, अर्बन, रेडिओ ॲक्टिव्ह अँड मायनिंग. सो आपण बघूया की हे सगळे वेस्ट जे आहेत ते कसे जनरेट होतात. सो डोमेस्टिक वेस्ट, सो वेस्ट फूड, पेपर, प्लास्टिक बॅग्स, व्हेजिटेबल वेस्ट, फ्रूट स्किन, ग्लासेस अँड शीट, मेटल आर्टिकल्स एक्सेट्रा. सो हे सगळे वेस्ट जे आहे ते आपल्या हाऊसहोल्डमध्ये जनरेट होते. फॉर एक्झाम्पल जे वेस्ट फूड आहे, पेपर, प्लास्टिक बॅग्स आहेत, किंवा किचन वेस्ट ज्यामध्ये व्हेजिटेबल्स आणि फ्रूटचे पील्स येतात. ऑल्सो काही मेटल आर्टिकल्स, सेल्स. सो अशा काही गोष्टी आहेत जे डोमेस्टिक वेस्टमध्ये येतात. नेक्स्ट आहे इंडस्ट्रियल वेस्ट. सो त्यामध्ये केमिकल्स, पिगमेंट्स, स्लज, ॲश, मेटल्स ह्या सगळ्या गोष्टी येतात. सो आणि हे हार्मफुलसुद्धा असतात. नेक्स्ट इज हजार्डस वेस्ट. सो केमिकल्स फ्रॉम वेरियस इंडस्ट्रीज, रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल्स, एक्सप्लोजिव्स, इन्फेक्शियस मटेरियल्स एक्सेट्रा. सो ह्या सगळ्या गोष्टी आपण हजार्डस म्हणतो बिकॉज ते आपल्या हेल्थवरती निगेटिव्ह इफेक्ट करतात ॲज वेल ॲज ते एन्व्हायरमेंटलासुद्धा डॅमेज करतात. सो रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियलसुद्धा असे सबस्टन्सेस आहेत ज्याच्या कॉन्टॅक्टमध्ये जर आपण आलो सो आपल्याला स्किन कॅन्सर वगैरे सारख्या गोष्टी होऊ शकतात. ॲज वेल ॲज जे एक्सप्लोजन्स वगैरे होतात त्यामधूनसुद्धा हार्मफुल गॅसेस रिलीज होतात. सो त्याला आपण म्हणतो हजार्डस वेस्ट. नेक्स्ट आहे फार्म और गार्डन वेस्ट. सो त्यामध्ये लीव्स, फ्लावर्स, ब्रांचेस ऑफ ट्रीज, क्रॉप्स रेसिड्यू लाईक स्ट्रॉ, ॲनिमल युरिन अँड डंग, पेस्टिसाइड्स, रिमेन्स ऑफ वेरियस केमिकल्स अँड फर्टिलायझर्स एक्सेट्रा. हे सगळं इन्क्लुडेड असतं. सो नॉर्मल जे काय आपल्या गार्डनमध्ये किंवा कुठल्या ॲग्रिकल्चरल फील्डवरती जे वेस्ट जनरेट होते त्याला आपण म्हणतो फार्म और गार्डन वेस्ट. नेक्स्ट इज इलेक्ट्रॉनिक वेस्ट. सो नॉन फंक्शनल TV सेट्स, सेल फोन्स, म्युझिक सिस्टम, कॉम्प्युटर्स अँड देअर पार्ट्स. सो हे जे काय इलेक्ट्रॉनिक आयटम्स आहेत ह्याने जे समजा कोणतं सिस्टम डॅमेज झालेलं असतं आणि ते असतं वेस्ट. सो त्याला आपण म्हणतो इलेक्ट्रॉनिक वेस्ट. नेक्स्ट आहे बायोमेडिकल वेस्ट. सो त्यामध्ये बँडेजेस, ड्रेसिंग, ग्लोव्स, नीडल्स, सलाईन बॉटल्स, मेडिसिन्स अँड मेडिसिन बॉटल्स, टेस्ट ट्यूब्स, बॉडी पार्ट्स, ब्लड एक्सेट्रा फ्रॉम क्लिनिक्स, हॉस्पिटल्स अँड लॅबोरेटरीज. सो हे जे काही हॉस्पिटल वेस्ट आहे त्यामध्ये ह्युमन्सचे टिश्यूज, बँडेजेस आणि जे सलाईन, सायरिंग्स, नीडल्स अशा सगळ्या गोष्टी आहेत. हे हार्मफुलसुद्धा असतात ॲज वेल ॲज इन्फेक्शससुद्धा असतात आणि ते क्लिनिक्स, हॉस्पिटल्स अँड लॅब्समधून जनरेट होतात. सो ह्याला आपण म्हणतो बायोमेडिकल वेस्ट. नेक्स्ट आहे अर्बन वेस्ट. सो यामध्ये वेस्ट जनरेटेड थ्रू हाऊसहोल्ड इंडस्ट्रीज अँड large commercial and industrial establishment, that is carry bags, glass, metal pieces and rods, threads, rubber, paper etc. So हे सगळे वेस्ट जे स्मॉल हाऊसहोल्ड इंडस्ट्रीज ॲज वेल ॲज लार्ज स्केल इंडस्ट्रीज ह्यामधून जे डेव्हलप झाली आहे सो त्याला आपण म्हणतो अर्बन वेस्ट. नेक्स्ट आहे रेडिओ ॲक्टिव्ह वेस्ट. सो रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल्स लाईक स्ट्रोंटियम 10, cerium 141, barium 140 and heavy water etc. They are generated from atomic energy plants, atomic research center, nucleus weapon testing. So ह्या जे काही गोष्टी होतात रिसर्च सेंटर्स, ॲटॉमिक एनर्जी प्लांट्स ॲज वेल ॲज जिथे न्यूक्लिअर वेपन्स जनरेट होतात सो तिथे हे सगळे हार्मफुल रेडिओ ॲक्टिव्ह मेटल्स असतात. ते आपल्या स्किनला पेनेट्रेट करूनसुद्धा जाऊ शकतात. सो ते हार्मफुल असतात आपल्या ओव्हरऑल बॉडीसाठी. सो त्याला आपण म्हणतो रेडिओ ॲक्टिव्ह वेस्ट. नेक्स्ट असते मायनिंग वेस्ट. जी मायनिंग आपण परफॉर्म करतो इन ऑर्डर टू गेट द मिनरल्स फ्रॉम द अर्थ क्रस्ट. सो त्या प्रोसेसला आपण म्हणतो मायनिंग. सो त्यानेसुद्धा वेस्ट जनरेट होते. काय जनरेट होऊ शकते? रिमेन्स ऑफ अ हेवी मेटल्स लाईक लीड, आर्सेनिक, कॅडमियम एक्सेट्रा फ्रॉम माइन्स. सो हे काय असे मेटल्स आहेत जे वेस्ट म्हणून राहतात. सो त्याला आपण म्हणतो मायनिंग वेस्ट. सो हे होते डिफरंट टाईप्स ऑफ वेस्ट अँड त्यांचे सोर्सेस. So we have many types of waste here and we can broadly classify these waste into two categories. So first category आहे so दोन categories आहेत biodegradable waste and non-biodegradable waste. सो त्यामधून आपण फर्स्ट बघूया बायोडिग्रेडेबल वेस्ट. बायोडिग्रेडेबल वेस्ट हे अशी वेस्ट आहे जी नॅचरली डिग्रेड होते, डिकम्पोज होते विथ द हेल्प ऑफ बॅक्टेरियाज अँड ऑल.
फॉर एक्झाम्पल आपले व्हेजिटेबल पील्स असतील, फ्रूट्स वगैरे, लीव्स, ह्या अशा काही गोष्टी आहेत जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स डिकम्पोज करू शकतात आणि ते पटकन डिकम्पोज होतं. सो त्याला आपण म्हणतो बायोडिग्रेडेबल वेस्ट. So, a biodegradable material is one that can be decomposed by bacteria or other natural organisms without polluting the environment. So, ह्या वेस्टला डिग्रेड करताना किंवा डिकम्पोज करताना एन्व्हायरमेंटला कुठल्याही प्रकारचं पोल्युशन होत नाही. एक्झाम्पल्स: ग्रीन वेस्ट, फूड वेस्ट, पेपर वेस्ट अँड बायोडिग्रेडेबल प्लास्टिक, म्युनिसिपल वेस्ट एक्सेट्रा. सो हे जे काही फूड वेस्ट आहे, पेपर वेस्ट आहे, ॲज वेल ॲज काही बायोडिग्रेडेबल प्लास्टिकसुद्धा असतं. सो ते सुद्धा इन्क्लुडेड आहे या बायोडिग्रेडेबल वेस्टमध्ये. नेक्स्ट इज नॅचरल फॅक्टर्स सच as microbes as well as abiotic elements such as temperature, UV and oxygen can degrade the biodegradable waste. Abiotic म्हणजे काय? नॉन लिव्हिंग एलिमेंट्स, म्हणजेच टेम्परेचर, ऑक्सिजन अँड ऑल. सो ते डिग्रेड करू शकतात ह्या वेस्टला. ह्युमन वेस्ट, मॅन्युअर, सीवेज अँड slaughterhouse waste are examples of biodegradable waste. सो मॅन्युअर म्हणजे काय? ते बेसिकली नॅचरल फर्टिलायझर्स आहे जे आपल्याला भेटतं फ्रॉम दिस बायोडिग्रेडेबल वेस्ट. सो मेक अ लिस्ट ऑफ वेरियस वेस्ट मटेरियल्स अँड आर्टिकल्स इन युअर एरिया अँड प्रिपेअर अ चार्ट ॲज फॉलोज. सो हे आपल्या एरियाजमधले आपण वेगवेगळे आर्टिकल्स घेतलेत अँड ते आपण बघितलेत की ते डिग्रेडेबल आहेत की नॉन डिग्रेडेबल आहेत, ॲज वेल ॲज त्याला रिसायकल करू शकतो का किंवा रियूज करू शकतो का, किंवा ते टॉक्सिक आहे की नाही. सो फर्स्ट प्लास्टिक बॉटल, ते डिग्रेडेबल आहे? नाही. सो इट इज नॉन डिग्रेडेबल अँड त्याला रिसायकलसुद्धा करू शकतो. फॉर एक्झाम्पल एकदा का प्लास्टिक बॉटलमधून वॉटर संपलं की पुन्हा वॉटर बनवून ते यूज करू शकतो. तो इट कॅन बी रिसायकल ॲज वेल ॲज रियूज आणि हे टॉक्सिकसुद्धा असतं. नेक्स्ट इज पेपर, इट इज डिग्रेडेबल वेस्ट. आपण बघितलं होतं स्लाईडमध्ये. सो इथे येस अँड इट इज नॉट अ नॉन डिग्रेडेबल वेस्ट. सो ह्याला रिसायकलसुद्धा करू शकतो, रियूजसुद्धा करू शकतो अँड ते टॉक्सिक नसतं. नेक्स्ट व्हेजिटेबल अँड फ्रूट पील्स, हे सुद्धा बघितलं होतं की हे डिग्रेडेबल वेस्ट आहे अँड त्याला रिसायकल किंवा रियूज नाही करू शकत अँड ते टॉक्सिकसुद्धा नसतं. नेक्स्ट इज एम्प्टी टिन्स, जे कुठल्या मेटल टिन्स वगैरे असतील, सो ते नॉन बायोडिग्रेडेबल आहे. त्याला रिसायकल अँड रियूज करू शकतो ॲज वेल ॲज ते टॉक्सिकसुद्धा असू शकतात बिकॉज ते पोल्युशन क्रिएट करतात, ते पटकन डिकम्पोज नाही होत. नेक्स्ट इज ग्लास पीस, हे पण नॉन डिग्रेडेबल वेस्ट आहे, त्याला पण आपण रिसायकल अँड रियूज करू शकतो, बट ग्लास पीसेस जे असतात ते टॉक्सिक नसतात. नेक्स्ट ड्राईड फ्लावर्स, जे गार्डन वेस्ट आहे ते डिग्रेडेबल आहे, त्याला रिसायकल रियूज नाही करू शकतात ॲज वेल ॲज ते टॉक्सिक नसतं. नेक्स्ट आर रॅग्स, हे सुद्धा डिग्रेडेबल वेस्ट आहे आणि त्याला आपण रिसायकल अँड रियूजसुद्धा करू शकतो. नेक्स्ट इज फ्यूज्ड बल्ब्स, सो ते बल्ब्स वगैरे आहे ते डिग्रेडेबल नाही, ते नॉन डिग्रेडेबल आहे ॲज वेल ॲज त्याला रिसायकल किंवा रियूज करू शकतो. नेक्स्ट इज लेफ्ट ओव्हर फूड, जे काही फूड लेफ्ट ओव्हर आहे ते डिग्रेडेबल आहे आणि त्याला रिसायकल रियूज तर नाही करू शकत ॲज वेल ॲज ते टॉक्सिक पण नसतं. प्लास्टिक बॅग्स, येस ते नॉन डिग्रेडेबल आहे, त्याला रिसायकल रियूज करू शकतो आणि ते जर एन्व्हायरमेंटमध्ये ॲक्युम्युलेट राहिले तर ते टॉक्सिकसुद्धा असू शकतात. सो दिस वॉज ऑल अबाउट द वेस्ट विच कॅन बी फाउंड इन युअर सराउंडिंग अँड त्याला आपण क्लासिफाय करू शकतो ॲज डिग्रेडेबल अँड नॉन डिग्रेडेबल अँड त्या वेस्टला आपण रिसायकल, रियूज किंवा टॉक्सिक आहे की नाही हे सुद्धा क्लासिफाय करू शकतो. सो नेक्स्ट आहे नॉन बायोडिग्रेडेबल वेस्ट. So a non-biodegradable material is a substance that cannot be broken down by a natural organism and is therefore a source of pollution. Non-biodegradable waste, they are the waste that cannot be decomposed by biological process. So बायोडिग्रेडेबल वेस्टच्या डेफिनेशनमध्ये आपण बघितलं होतं की ती वेस्ट जी आहे ती मायक्रो ऑर्गॅनिझम्स डिकम्पोज करू शकतात, बट नॉन बायोडिग्रेडेबल वेस्ट एक्झाम्पल प्लास्टिक, मेटल्स, सो ह्या गोष्टी ज्या आहेत ते इझिली ब्रोक डाऊन नाही होऊ शकत विथ द हेल्प ऑफ नॅचरल ऑर्गॅनिझम्स. सो ते बेसिकली रिस्पॉन्सिबल असतात पोल्युशनसाठी बिकॉज ते ॲक्युम्युलेट राहतात ऑन द सर्फेस ऑफ द अर्थ. सो एक्झाम्पलमध्ये तुम्ही बघितलं तर इट इन्क्लूड प्लास्टिक, मेटल अँड अदर सिमिलर मटेरियल्स. So this type of waste is also called as dry solid waste or dry garbage. Waste that are non-biodegradable, they cannot be decomposed or dissolved by natural agents. They can survive on the planet for thousands of years without deteriorating. Means हे वेस्ट जे आहेत ह्यांना डिकम्पोज व्हायला, ह्यांना डिस्ट्रॉय व्हायला
थाउजंड्स ऑफ इयर्स लागतात. So the question, nowadays an electronic device, that is a cell phone, is very popular. From a mobile shop near your house, find out how they dispose of old and broken down cell phones. सो मोबाईल शॉपमध्ये एवढे सगळे सेलफोन्स आहेत. इट इज ऑल्सो नॉन बायोडिग्रेडेबल वेस्ट. सो त्याला ते कसे डिस्पोज करतात आपण बघूया. सो ओल्ड अँड ब्रोकन डाऊन cell phones, they are sold to scrap dealers who sell it to bigger dealers where reusable parts are taken out and useless parts are sent for recycling. So ते बेसिकली काय करतात, जे स्क्रॅप डीलर्स असतात त्यांना ते सेल करून टाकतात अँड ते आणखीन सेल करतात रिसायकलिंग कंपनीजसुद्धा आहेत. सो ते काय करतात, जे रियुजेबल पार्ट आहेत त्याला यूज करतात आणि जे युजलेस पार्ट आहेत त्याला रिसायकल करतात. सो आपण बायोडिग्रेडेबल अँड नॉन बायोडिग्रेडेबल वेस्टबद्दल बघितलं. सो हार्मफुल इफेक्ट ऑफ सॉलिड वेस्ट. सॉलिड वेस्टचे हार्मफुल इफेक्ट, दॅट इज इफेक्ट ऑन बायोडायव्हर्सिटी. म्हणजेच काय, हे वेस्ट जे आहे ते ॲक्युम्युलेट राहतं ऑन द ग्राउंड. सो जे काय ॲनिमल्सचे हॅबिटॅट्स आहेत तिथे जर आपण हे वेस्ट डम्प केलं सो ते बायोडायव्हर्सिटीलासुद्धा अफेक्ट करू शकतं. नेक्स्ट इज बॅड ओडर ऑफ वेस्ट. सो ह्या वेस्टचं जे आहे ते बॅड ओडरसुद्धा असू शकतं. एक्झाम्पल, जे व्हेजिटेबल पील्स वगैरे आहे ते जर डिकम्पोज नाही झाले सो इट कॅन गिव्ह अ बॅड ओडर. नेक्स्ट इज प्रोडक्शन ऑफ टॉक्सिक गॅसेस. सो जे काही इंडस्ट्रीमधून वेस्ट जनरेट होतं त्याने टॉक्सिक गॅसेससुद्धा प्रोड्यूस होऊ शकतात. ॲज वेल ॲज एअर पॉल्युशन. जे हार्मफुल मटेरियल्स आहेत जे डायरेक्टली रिलीज केले जातात इन द एअर, सो त्याने एअर पॉल्युशनसुद्धा होतं. ॲज वेल ॲज वॉटर पॉल्युशन. जर ते मेटल्स किंवा मटेरियल्स वॉटरमध्ये डिस्पोज केले सो ॲक्वॅटिक ॲनिमल्सला हार्म होऊ शकतो. नेक्स्ट इज सॉईल पोल्युशन. हे जे वेस्ट आहे पटकन डिकम्पोज नाही लागत होत, ह्याला थाउजंड्स ऑफ इयर्स लागतात. सो त्याने सॉईलवरती ॲक्युमुलेट राहतात अँड सॉईलचे जे न्यूट्रियंट्सची क्वालिटी आहे ती कमी होऊन जाते. सो इट कॉसेस सॉईल पोल्युशन ऑल्सो. नेक्स्ट इज डिग्रेडेशन ऑफ नॅचरल ब्युटी. सो जी नॅचरल ब्युटी आहे ती ऑफकोर्स एक जागा आहे ज्यामध्ये सगळी वेस्ट आहे आणि एक जागा ज्यामध्ये सगळे ट्रीज आहेत. काय सुंदर दिसणार जिथे सगळे ट्रीज आहेत. सो इट इज द डिग्रेडेशन ऑफ अ नॅचरल ब्युटी. नेक्स्ट इज स्प्रेडिंग ऑफ डिसीज. सो हे जे वेस्ट आहेत, फॉर एक्झाम्पल हॉस्पिटल वेस्ट जे आहेत हे जर ॲक्युमुलेट राहिले तर त्याने डिसीजसुद्धा स्प्रेड होऊ शकतात. सो हे होते हार्मफुल इफेक्ट्स ऑफ अ सॉलिड वेस्ट. सो आय होप तुम्हाला सॉलिड वेस्टबद्दल सगळं कळालं असेल. थँक्यू.